सर कांग्रेस कमिटी के अध्यक्ष अपने सर्वाचे सहकारी आदरणीय चेतन भाऊ, आदरणीय विठ्ठल पाटील साहेब, आदरणीय रोशन पाटील साहेब, आदरणीय सचिन मोरे साहेब, आदरणीय आमचे बंधु हरी भाई, आदरणीय मनीषे, आदरणीय बाळासाहेब माने साहेब, आदरणीय नागेशन्ना व्यासपीठावर सर्व आदरणीय सहकारी, माझ्यावर प्रेम करणारे तालुक्यातून आणि शहरातून सर्व आलेले सर्व कार्यकर्ते बंधु, मागच्या लोकसभेच्या निवडणुकीपासून आपण विधानसभेच्या तयारीला लागलो होतो आणि लोकसभेला आपण प्रवेश केला साधारणतः 1.5 महिना आधी आपण प्रवेश केला, त्यांची उमेदवारी आपली फिक्स होती। त्या दिवसानंतर आजच्यापर्यंत, आज 2 दिवसापर्यंत आपण सगळ्या निवडणूक काँग्रेसचा आपण प्रचार तयानं निवडून आणण्यासाठी आपण जिद्दीने सगळ्यांनी प्रयत्न केला। उत्तर सोलापूर तालुका असू, दक्षिण सोलापूर असू, जे व्यासपीठावर सर्व सहकारी असू, आपण रात्रंदिवस विचार केला नाही, आपण त्यांच्या बरोबर कधी जाऊन बसलं नाही, साहेबांकडे कधी बसलं नाही, किती काय होणार आहे काय होणार आहे असं नाही। हे आपल्याला कसल्याही परिस्थितीत शिंदे साहेबांचा झालेला पराभव ताईच्या रूपाने आपल्याला मोडून काढायचा होता, म्हणून आपण जिद्दीने ते प्रचार केला आपण सगळ्यांनी। आणि ताईला आश्चर्य वाटलं की आपण ताईला 78,000 मताने आपण निवडून देऊ असं। अनेक घटना घडल्या, अनेक लोकांनी घडलं, उमेदवार आपल्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं चर्चा झाली त्यावेळेला, सगळं जण एक होऊन आपण ताईला उमेदवारी दिली आणि महाराष्ट्रामध्ये ताईचा आणि शिंदे साहेबाचा आपण बदला घेण्याची भूमिका आपण सगळ्यांनी घेतली। आणि आपण मोठ्या प्रमाणात माझा 3 ऑगस्टला वाढदिवस साजरा केला। वाढदिवस हा 1 दिवसाचा असतो, पण तुम्ही महिनाभर आधी माझे वाढदिवस सुरू केले होते, म्हणजे एवढा तुमच्याला उदंड प्रतिसाद होता सगळीकडे, दक्षिण सोलापूर तालुक्यात असू दे, शहर असू दे, दक्षिण सगळे उत्तर सोलापूर तालुका असू दे, जे पारंपरिक माझ्यावर दादावर प्रेम करणार सगळे। आणि आपण सगळे सर्वे करून घेतले आणि सगळ्या प्रकारचे महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचा सर्वे झाला, शहर काँग्रेस कमिटीचा सर्वे झाला, दिलीप मानेंचा सर्वे झाला, दिल्लीचा सर्वे झाला, एका तरी सर्वे मध्ये आपण मागे असायला पाहिजे। आपल्यामध्ये आणि त्या सर्वेच्या जे उमेदवार असू दे किंवा आपला प्रतिस्पर्धी असू दे आपल्या पक्षातला, त्याच्यामध्ये आपल्यामध्ये 25% फरक होता। दिलीप मानेला 25%, विरोधकाला 25%, तर दिलीप मानेला 70% सर्वेमध्ये फरक होता। सगळे सर्वे सगळ्यांनी सांगितलं, मला वाटलं सर्वे आपला खोटा केला असता तर बरं झालं असत, म्हणजे सर्वेवर जर चालत असेल आणि सर्वे सुद्धा जर सगळ्याचे विरोधी पक्षाचं सुद्धा सर्वे, आरएसएसचं सुद्धा सर्वे, त्या सर्वेमध्ये 1 नंबर दिलीप माने आहे, त्यामुळे सगळ्या पक्षाची डिमांड होती। पण आपण म्हणलं एकदा आपण आपले नेते आदरणीय सुशील कुमार शिंदे आणि प्रणिताई करून आपण चर्चा केली आणि त्यावेळेला निर्णय झाला होता की आपण सर्वेप्रमाणे आपण करून नुसतं आता सर्वे करून चालतंय, पण सगळ्या गोष्टी झाल्या। आपल्या मित्रपक्षाचा सर्वे झाला की नाही मला तेच माहित नाही, आपल्याबरोबर जे पक्ष होते, उद्धव साहेबांचा पक्ष होता, शरद पवार साहेबांचा पक्ष होता, त्यांच्या बी तुलना करायला पाहिजे ना। उमेदवारी देत असताना कुठल्या पक्षाचा सर्वे तुम्ही स्वीकारता, म्हणजे स्वतंत्र सर्वे केला ते स्वीकारत असेल तर आम्ही तिन्ही पक्षाचं सामायिक सर्वे करून त्याला पाठवून दिला असत, पण अचानक एबी फॉर्म देऊन मोकळं, मग आम्ही काय करायचं, आयुष्यभर बंडखोरीच करायची का आम्ही? माझ्या बापांनी बंडखोरी केली 67 साली आणि आमदार झाले, 2009 साली तिकीट घ्यायला कोण नव्हतं, डिमिलिटेशन झालं, मला त्यावेळेला सर्व जनतेने लोकांनी बदल पाहिजे होता, म्हणून त्यावेळेला मला निवडून दिलं। आणि आता मी 2009 ते 2014 नंतर 19 पर्यंत मी दुसऱ्या 8-10 दिवसासाठी दुसऱ्या पक्षात गेलो होतो आणि कधी रमलो नाही, तुम्हाला हे सगळ्याला माहित आहे। आता आपलं ते मित्रपक्ष आहेत, आपल्याला तसं काय बोलायचं नाही, पण आपण काम करत असताना सर्वेला धरून जर महाराष्ट्रामध्ये सर्वे करत असेल, तुम्ही त्या सर्वे प्रमाणे जावा असे मला विनंती आहे।
आम्ही दाखवू नका आम्हाला सर्वे, पण आम्हाला ते सर्वे पण आता कळालंय की दिलीप माने याच्यात एक नंबरला आहे. आतापर्यंत आपण चालत होतो, आपल्या पक्षात कोण प्रतिस्पर्धी नाहीये. चांगली गोष्ट आहे, प्रतिस्पर्धी असल्यावर आपला पक्ष जेव्हा मोठा असतो तेव्हा आपल्या पक्षामध्ये प्रतिस्पर्धी तयार होतो. पण दिलीप मारेला जर झालं तर भविष्यामध्ये येणारी महानगरपालिका जिल्हा परिषद हे काँग्रेसच्या ताब्यात येणार आहे हे 100% मी सांगतो. आपल्या 35 नगरसेवक हातवाडमध्ये आहेत, 35 नगरसेवक. तुम्हाला महानगरपालिकेचा विचार नाही करायचा, तुम्हाला जिल्हा परिषद 6 इकडल्या 6-4-10 जिल्हा परिषद आहेत. आम्ही सगळेजण मिळून व्यासपीठावर सगळे मिळून आम्ही काम करू शकत नाही आणि हे सगळं ठीक आहे. आपल्या मित्रपक्षाला जरी दिलं पण ती निवडून येणारी जागा आहे का तुम्ही सांगा. निवडून येणार जागा आता आपण ते 10 वर्ष सहन केलं ग्रामपंचायत हस्तक्षेप, नगरपालिकेमध्ये हस्तक्षेप, जिल्हा परिषदमध्ये हस्तक्षेप, समाज कल्याणचा निधी पाहिजे असेल तर तिथं हस्तक्षेप, पाण्याचा परवाना पाहिजे असेल तर तिथं हस्तक्षेप, प्रत्येक गोष्टी सहन करायचं. कलेक्टर ऑफिसमध्ये तुम्ही जावा, सगळ्या ग्रामपंचायत कलेक्टर ऑफिसमध्ये तारखा चालू आहेत, सगळ्या ग्रामपंचायत इन्क्वायरी चालू आहे, सगळं उलट सुलट चालू आहे. सत्तेचा आपल्याला त्रास तर किती द्यायचं, हे 5 वर्ष त्रास देत असताना